नारळी पौर्णिमा हा कोळीवाड्यांचा महत्वाचा सण. खवळलेल्या दर्याला शांत हो यश दे असे साकडे घालून सागरेश्वराला नारळ अर्पण केला जातो. जिल्ह्यात मालवण, देवगड, वेंगुर्ले, सावंतवाडी येथे हा उत्सव भक्तिमय वातावरणात आणि अलोट गर्दीत संपन्न झालाय. श्रावण पौर्णिमेला समुद्रकिनारी राहणारे लोक वरुण देवते प्रीत्यर्थ समुद्राची पूजा करून त्याला नारळ अर्पण करतात. या दिवशी अर्पण करावेचे नारळ हे फळ शुभसूचक आहे. तसेच ते सर्जन शक्तीचे प्रतीकही मानले जाते. नदीपेक्षा संगम आणि संगमापेक्षा सागर जास्त पवित्र आहे. सागरे सर्व तीर्थांनी असे वचन आहे. सागराची पूजा म्हणजेच वरुण देवतेची पूजा. जहाजांनी मालाची वाहतूक करताना वरुण देव प्रसन्न असल्यास तो सहाय्य करतो. त्यानिमित्त सिंधुदुर्गात देखील ठिकठिकाणी नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. शिवकालीन ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या मालवणमध्ये नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवछत्रपती शिवाजी महाराजांची शिवलंका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किल्ले सिंधुदुर्गवर किल्ल्यातील मानकऱ्यांनी सागराला सोन्याचा मुलामा असलेले श्रीफळ अर्पण करून सागरेश्वरा शांत हो असे आवाहन मच्छीमार बांधव व व्यापारी बांधवांनी केले. या नारळी पौर्णिमेनिमित्त मालवण बंदर जेटी येथे नारळ लढवण्याचा आनंद लुटला गेला. बंदर जेटी येथे या निमित्ताने अनेक दुकाने थाटण्यात आली होती. यतीनखोत मित्रमंडळाच्या वतीने महिलांसाठी खास नारळ लढवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यातील विजेत्या महिलांना पैठणींचे वाटप करण्यात आले. मालवणचे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी सायंकाळी मालवण दौऱ्यावर असताना मालवणच्या व्यापारी वर्गासह नारळी पौर्णिमा उत्साहात सहभाग घेत सागराला श्रीफळ अर्पण केले. त्याचप्रमाणे सांस्कृतिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी संस्थानातील मोती तलावात नारळ अर्पण करून नारळी पौर्णिमेचा सण शेकडोंच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. संध्याकाळी सावंतवाडी संस्थानच्या राजवाड्यातून नारळ ढोलताशांच्या गजरात संस्थानच्या मराठेवाडा येथे नेण्यात आला. संध्याकाळी सावंतवाडी संस्थानच्या राजवाड्यातून नारळ ढोलताशांच्या गजरात संस्थानच्या माठेवाडा येथे नेण्यात आला. तिथे सर्व विधी पार पडल्यावर ते पारंपरिक प्रथेनुसार सावंतवाडी पोलिसांकडे सुपूर्त करण्यात आला. त्यानंतर सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक सुनील धनावडे यांच्या हस्ते पूजन करून मोती तलावात अर्पण करण्यात आला. सागराला नारळ अर्पण केलेलं आहे. सर्वांना पूर्वी संस्थाने असताना सावंतवाडी संस्थानकडून संस्थानचे राजे वेंगुर्लीतील बंदर व रयतेसह येऊन सागरास नारळ अर्पण करत. ब्रिटिशपूर्व काळानंतरही वेंगुर्ले बंदर व बाजारपेठेला फार मोठे महत्त्व आहे. बंदर समुद्रकिनारा या ठिकाणी मासेमारी मोठ्या प्रमाणात होत होती. त्यामुळे मच्छीमार बांधव आपला व्यवसाय सुरू करताना महिला होडीची पूजा करून त्यानंतर सागराला नारळ अर्पण करून होडी समुद्रात लोटून मासेमारी व्यवसाय सुरू करतात. ही परंपरा आजही सुरू आहे. यावेळी वेंगुर्ला तहसीलदार शरद गोसावी, वेंगुर्ले पोलीस उपनिरीक्षक संतोष कोळी यांनी शासकीय कर्मचाऱ्यांसह नारळाचे धार्मिक पूजन करून सागरास नारळ अर्पण केला. ब्युरो न्यूज कोकण लाईव्ह कणकवली.